सगळ्यात महत्त्वाचं की शेतकऱ्याच्या ऊसाला ज्या पद्धतीनं बैलांनी मशागत केली जाते आणि आंतर मशागत करून तो ऊस परत त्या बैलगाडीतून त्या ठिकाणी कारखान्यावर वाहून नेला जातो, त्याच पद्धतीनं आधुनिक शेतीच्या काळामध्ये ट्रॅक्टरनं आता मशागत केली जाते, ट्रॅक्टरनं त्या ठिकाणी ऊस वाहतूक करून त्या ठिकाणी कारखान्यावर नेला जातो, त्याच बैलगाडीतून आणि ट्रॅक्टरच्या साहाय्यानं ऊस नेण्याच्यासाठी ते वापरल्या जाणाऱ्या साधनांचा वापर करून एक शेतकऱ्याचे आम्ही सर्व पुत्र आहोत आणि शेतकऱ्याची बांधिलकी म्हणून खऱ्या अर्थानं ट्रॅक्टर आणि बैलगाडीमधून त्या ठिकाणी अर्ज भरण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी पार पाडली। त्या ट्रॅक्टरचा ड्रायव्हर म्हणून मी त्या ठिकाणी होतो आणि सर्व इच्छुक उमेदवार त्या बैलगाडीत होते। याचा अर्थ आपल्याला सगळ्याला समजून येईल की भविष्यात चंद्रभागा साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर त्या ट्रॅक्टरची ड्रायव्हिंग ही सर्व उमेदवाराच्या वतीनं आम्ही सगळेजण मिळून करू आणि ज्या पद्धतीनं विठ्ठल कारखान्याला गतवैभव प्राप्त करतोय त्याच पद्धतीनं सहकार शिरोमणी वसंतराव काळे साखर कारखाना चंद्रभागेला देखील गतवैभव प्राप्त करून देऊ। FRP संदर्भात विठ्ठल कारखान्याचं आश्वासन दिलं होतं मुळी टाकण्याचं, तसं इथं काय सगळ्यात महत्त्वाचं ह्या कारखान्याचं काल मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ऐकलं की 70-80% FRP दिली असा सांगण्यात आलं, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्षात RJDचा रिपोर्ट पाहिला तर त्या ठिकाणी 50 ते 52%च FRP अदा केलेली आहे। आणि परत एकदा आपण ज्या प्रश्नाचा उत्तर की आम्हाला परत जसं विठ्ठलचं मागचं देणं दिलं तसंच चंद्रभागेचं देणं देखील देण्याची आम्हाला वेळ येणार आहे। शेतकरी सभासदाला गेल्या 5 वर्षात 10 वर्षात आपण बघितलंय ज्या वेळेस ऊसाचं बिल मिळत होतं त्यावेळेस कधी थट्टा केल्यासारखं 500नं 1000नं आणि अडवणूक करून 6-6, 7-7 महिन्यानं बिलं मिळत होती। त्यामुळं शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात नाराज आहे आणि तो शेतकरी मला भेटायला येतोय आणि माझ्या शेतकऱ्याला आज हवाल देण्यात आला आहे की माझ्या शेतकऱ्याने यावर्षी आशेनं ऊस घातला होता, कारण यावर्षी इलेक्शन आहे कारखान्याची आणि यावर्षी देखील वेळेवरती ऊसाची बिलं मिळतील, परंतु इलेक्शनचा सीझन असताना देखील वेळेवरती बिलं मिळाली नाहीत। म्हणून खऱ्या अर्थानं अशा सगळ्या सभासदांच्या निराशित झालेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं शेतकरी सभासद आता परिवर्तनाची वाट बघतोय आणि परिवर्तन झाल्यानंतर ह्या शेतकऱ्याचं ऊसाचं बिल आम्ही निवडून आल्यावर तात्काळ देऊ ह्या पद्धतीची भूमिका घेतोय। आम्हाला निवडून दिल्यानंतर मी फारसं असं मोगम बोलत नसतो, परंतु आपल्याला मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून निवडून दिल्यानंतर शेतकरी सभासदांनी 2 ते 2.5 महिन्यात म्हणजे 60 ते 70 दिवसाच्या कालावधीच्या आत आम्ही त्या ठिकाणी सर्व ऊसाचं बिल देण्याची भूमिका या ठिकाणी बजावतो। कारण निवडून आल्यानंतर चेअरमन निवड ह्याच्यामध्ये 15 दिवस जातात आणि 15 दिवस बँका ज्याच्याशी संपर्क करायचा आहे त्याच्यासाठी जो लागणारा पिरियड आहे तो लागेल आणि त्या माध्यमातून विठ्ठल कारखान्याला ज्या पद्धतीनं मुळी टाकायच्या आत 1 महिना दिलं होतं तसं आपल्याला बोलल्याच्या आधी आम्ही सर्व ऊसाचं बिल देऊनच त्या ठिकाणी कारखाना चालू करू आणि कारखान्याला विठ्ठलसारखं परत गतवैभव प्राप्त करून देण्याची भूमिका बजावू। या पूर्ण निवडणुकीमध्ये ही निवडणूक दुरुंगी व्हावी यासाठी बरेच जण बोलत आहेत, चर्चा सुरू आहे। काल आम्ही दामोदरांशी बोललो, पवारांशी बोललो, त्यांच्या बोलण्यातून एकूण मानसिकता तुमच्यासोबत जुळवून घ्यायची दिसते, तुमची त्यांना सोबत घ्यायची मानसिकता आहे का, त्याचा काय फायदा होईल वाटतं? नक्कीच त्या काळामध्ये आज आपल्या माध्यमातून जसं समजतंय की पवार कुटुंबियांनी देखील खूप मोठा 10-12 वर्षाचा संघर्ष या ठिकाणी केला आहे, त्यांच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांना न्याय मिळण्याची भूमिका बजावली आहे, परंतु त्यांना सोबत घेत असताना मान सन्मानानं एकमेकाला सोबत ठेवून खऱ्या अर्थानं आज आम्ही आणि रोंगे सर देखील विठ्ठलच्या निवडणुकीच्या पूर्वी एकत्र आलो होतो। तशा पद्धतीनं जर योग्य पद्धतीनं बोलणी झाली तर नक्की सोबत घेऊन त्या ठिकाणी आमचा सगळ्याचा विचार एकच आहे की हे सत्ताधारी लोक त्या ठिकाणी गेले 20-25 वर्ष हा कारखान्यावर असताना देखील तो कारखाना सुस्थितीत चालत नसताना आज वेगळ्या पद्धतीच्या वल्गना केल्या जातात, ह्या खऱ्या अर्थानं चुकीच्या पद्धतीच्या आहेत। शेतकऱ्याचं बिल देण्यासाठी जर आज आमच्या रोंगे सरांचा दाखला देण्यासाठी एवढी अडवणूक केली जाते, त्यापेक्षा शेतकऱ्याचं बिल देण्यासाठी किती अडवणूक केली जात असेल ह्याचा आपण अंदाज लावू शकता त्याच्यावरून। विठ्ठलवर पण विद्यमान चेअरमन यांचं कागदपत्र अडवली गेली, एक आहे भूमिका अशी आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जशाच तसं उत्तर द्यावं हे आम्हाला शिकवलंय। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका संघटित आणि संघर्ष करा, वेळ पडेल त्या ठिकाणी, त्यामुळं संघर्षाची आमची तयारी आहे। आज जर आमच्या व्हाईस चेअरमनला 6 तास बसून त्या ठिकाणी आज त्यांच्या मी बाईट आपल्या माध्यमातून ऐकली की कागदपत्र दिली नाहीत, अहो आम्ही अर्ज दिला 1 महिन्यापूर्वी, आम्हाला दाखला द्या, अर्ज दिल्यावर कागद कुठली असते ती?
हे फसवणूक आहे. आज जर डॉक्टर BP रोंगे सरांसारख्या आज एवढ्या बलाढ्य माणसाला त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याच्या व्हाईस चेअरमनला तुम्ही जर 6 तास बसवून देत नाहीत कागद, तर आम्ही काय भूमिका घेतली पाहिजे? आज जशाच तसं उत्तर देण्याची भूमिका ही आम्ही पहिल्यापासून घेतोय आणि तीच भूमिका आमची असेल. जर त्यांनी आमचा दाखला नाही दिला तर त्याबाबत त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील. या निवडणुकीत राजाराम पॅटर्न वापरले जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. एक आहे राजाराम पॅटर्न असो किंवा जगातला कुठलाही पॅटर्न असो, ह्या जगात फक्त एक आणि एक लोकशाहीचा पॅटर्नच चालतो. जी शिक्का मारून लोक निवडून देतात. ह्या निवडणुकीमध्ये आमचे 20 कोणी उमेदवार असले त्याचं नेतृत्व मी करतोय. त्या शेतकऱ्याचं ऊसाचं बिल द्यायला मी जबाबदार आहे. शेतकऱ्याला विठ्ठल कारखान्याप्रमाणे ऊसाचं बिल द्यायनं आणि पुढच्या 5 वर्षात विठ्ठल कारखाना जसा परत एकदा गतवैभवाला तसाच आपला सहकार शिरोमणी वसंतदादा काळे कारखाना पुन्हा गतवैभवाला आणण्यासाठी त्याची जबाबदारी मी घेत असल्यामुळं त्या ठिकाणी आमचे सर्व उमेदवार सक्षमरित्या उभा आहेत आणि यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही आणि अडचणीला तोंड देण्यासाठी मी सक्षम आहे आपल्यासमोर. धाकटा भाऊ म्हणून तुम्ही या कारखान्याकडे बघणार आहेत का? एक भूमिका सगळ्यात महत्त्वाची अशी आहे की विठ्ठल कारखान्याचा सभासद आणि त्याचाच धाकटा भाऊ, त्याच्याच घरातला एक भाऊ चंद्रभागा कारखान्याला सभासद असल्यामुळं मग खऱ्या अर्थानं एका भावाला ऊसाचं बिल वेळेवर मिळते, ऊस वेळेवर चाललाय, त्याला 2500 रुपये बोललं गेलं आणि म्हणून मग धाकट्या भावाच्या बाजूनं बोललं गेलं की 2511 आणि मग 2300च्या ठिकाणी 1000-1100 पण मिळले जात नाहीत. मग एका बाजूला एका भावाला बिल मिळतं आणि एका भावाला बिल मिळत नाही. मग एकाच परिवारातले एकाच कुटुंबातले जर कारखाने असतील आणि ते जर एकाच विचारानं चालले आणि ते पण एका विचारानं चालवत असताना त्याला प्रगल्भतेच्या माध्यमातून त्याला पैसे उपलब्ध करण्याच्या माध्यमातून आज मी आपल्यासमोर एवढाच प्रश्न विचारतो त्यांना की आज जर निवडणुकीच्या पूर्वी आज आपल्याला निवडणुकीच्या काळामध्ये जर आपल्याला ऊसाचं बिल द्यायला जर कर्ज काढावं लागत असेल तर ही वेळ का आली? आम्ही विठ्ठल कारखाना गेले 10 महिने आपल्या साक्षेनं चालवतोय. आज मतदार राजांनी मला निवडून दिलं. 10 महिन्यात आपण बातमी ऐकली का? मी या बँकेत गेलो, त्या बँकेत गेलो, इकडून पैसे येणार तिकडून येणार, इकडं कॅन्सल झालं, कधी ऐकलं का? त्यामुळं पैसे मिळायचे असतील तर त्याला माणसामध्ये पत असावं लागते, बँकेमध्ये पत असावं लागते आणि ती विठ्ठल कारखान्या माध्यमातून आम्ही संचालक मंडळानं पत निर्माण केली. आज सांगोला साखर कारखाना 12 वर्ष बंद असलेला 35 दिवसात सुरू केला होता आणि मग सांगोल्याचा रिझल्ट बघून विठ्ठल कारखाना शेतकऱ्यांनी निवडून दिला. आता विठ्ठल कारखान्याचा रिझल्ट बघून चंद्रभागा कारखाना शेतकरी निवडून देतील. 100% विठ्ठल कारखान्याप्रमाणे शेतकऱ्याचा दर दिला जाईल. ऊसाला सगळ्या विठ्ठल कारखान्याला जो भाव असेल तोच दिला जाईल. विठ्ठल कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी वीज बोर्ड लावलेला आहे, परंतु चंद्रभागेच्या कारखान्याच्या कर्मचाऱ्याला वीज बोर्ड लावलेलं नाही. ते वीज बोर्ड लावलं जाईल. कर्मचाऱ्याचे थकीत पगार असतील, तोडणी वाहतूकदाराचे प्रश्न मार्गी लावायचे असतील, हे सगळे प्रश्न विठ्ठलप्रमाणेच मार्गी लावतील आणि विठ्ठलप्रमाणेच गतवैभव प्राप्त करून त्या ठिकाणी एकत्र करण्याची भूमिका आम्ही बजावू. 91,000 गाळप केलंय आणि त्यांनी आणखी पेमेंट द्यायला काय चालू आहे असं म्हणतात. 60-70% पेमेंट देत आहेत. पैसे काय केले असं नाही. सगळ्यात महत्त्वाचं मी मागच्या वेळी देखील आपल्याला सांगितलं, 2,91,000 गाळप झालं. त्याचं जर आपण 2300 रुपये हिशोब केला तर 60-62 कोटी रुपये द्यावं लागतात आणि साखर जी तयार झाली 2,60,000 त्यांच्या म्हणण्यानुसार, त्याचा जर 3200 रुपये भाव केला तर 82 कोटी रुपये होतात. मॉलेसेस निघलं 15,000 टन, त्याचा इथेनॉल निघाला असेल तर त्याचे 27 कोटी होतात. लाईटचं 10.5 कोटी, 120 कोटी रुपये त्यांना आलेत आणि 60-65 कोटी रुपये ऊसाचं बिल देत नाहीत आणि परत म्हणतात वैयक्तिक प्रॉपर्टीवर आम्ही कर्ज काढून द्यायला लागलो. ही बोलणं भूमिका योग्य नाही. आम्ही जर विठ्ठल कारखाना जर अडचणीत एवढ्या असताना 2 वर्ष बंद असताना तो कारखाना परत एकदा चालू करून जर शेतकऱ्याला न्याय देऊ शकत, हा कारखाना तर चालू परिस्थितीत आहे, हा कारखाना उत्तम पद्धतीचा असताना देखील आज आपण याला काय पैसे देऊ शकत नाही, हा साधा आणि सरळ प्रश्न माझा आहे. विद्यमान चेअरमन म्हणाले काही लोकांचे झरे आटले, त्या लोकांनी कारखान्याची निवडणूक लावण्याचा प्रयत्न केला आहे, काय सांगा? माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला बोलायला ह्याच्यात असं वाटतं की जरा बारके असतील पण धबधबा कुणाकडे चालला आहे ह्याचा पण विचार केला पाहिजे. मग कारखान्यावर 450 कोटी कर्ज गेलं कुठं? मग तो धबधबा कुणा रानात गेला? कुठं रानं झाली, कुठं संस्था झाल्या? मग येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये जर त्यांनी आमच्या सहकार्यावर असे काय आरोप केले तर त्यांना देखील आम्ही सोडणार नाही. त्याचे सगळे सातबारे काढलेले आहेत, त्याचे सगळ्याची चुक्ती उतरली दिली जातील. माझ्या सहकार्यावर कुणी आरोप करू नये, बेबोडत आरोप करू नये, नाहीतर मला माझ्या सहकार्याच्या पाठीसाठी मला रक्षणासाठी मी त्यांच्याबरोबर खंबीर उभा असेल. त्यांचं अजून एक असं म्हणणं आहे की काही लोक मुद्दामून विठ्ठल
परिवारात फायटिंग करण्याकरता निवडणुका लावतो. मग माझ्यासारख्याला एक वाटतं, विठ्ठल परिवाराचा जर विचार करताय तर सहकार शिरोमणी वसंतदादा कारखान्याला भारतनाना किंवा भगीरथदादा किंवा भालके कुटुंब त्या ठिकाणी सभासद ठेवलं नाही. मुन्नासाहेब माडिक यांच्यातलं कोण सभासद नाही. युवराजदादा पाटील औदुंबरांनांच्या घराण्यातलं कोण सभासद नाही. राजू बापू गणेश पाटलाच्या घरातलं सभासद नाही. अभिजित पाटलाच्या घरातला सभासद ठेवत नाही. आणि मग ही कारखाना कसला विठ्ठल परिवारावर फूट पाडताय. तुम्ही तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी वाचवायसाठी जर तुम्ही सगळ्याला घेऊन गळ्यात पडणार असाल आणि तुम्ही जर फोकस वेगळा दाखवणार असाल तर असं चालणार नाही. भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करू, परंतु एकच भूमिका सगळ्यात महत्त्वाची आहे, माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे, माझा कर्मचारी सुखी झाला पाहिजे. तोडणी वाहतूकदारावरती ट्रॅक्टर विकायची, सिबिल खराब होण्याची वेळ आली नाही पाहिजे. आणि माझी एवढीच भूमिका आहे, ज्या पद्धतीनं विठ्ठल कारखान्याला आज माणसामध्ये सगळ्याला परत एकदा पुनर्जीवित ऊर्जा आली. आज आपण या सभेला या ठिकाणी रॅलीला येत असताना बघितलं किती मोठी ऊर्जा आणि किती लोकांची लोकशक्ती होती. ही लोकशक्ती महत्त्वाची आहे. काल परवा आपण देखील बघितली, त्यांच्या मागं उत्साह होता का? आज या पद्धतीने उत्साह जो आहे तो खऱ्या अर्थाने निवडणुकीमध्ये निवडून देणार असतो. आणि मग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की हे सगळं आपण परिवार, एकमेकाला बोलणं, हे सगळं जे चाललं आहे ती माझं झाकून ठेवू, तुझं उडून बघू नको. ह्याच्यापेक्षा माझा शेतकरी आपण भूमिका घेतली पाहिजे. माझ्या शेतकऱ्याला ऊसाचं बिल वेळेवर मिळतंय का? माझ्या शेतकऱ्याचा कारखाना चांगला चालतोय का? आणि माझ्या शेतकऱ्याला मान सन्मान मिळतोय का? आणि माझ्या शेतकऱ्याला कुणा दारात जावं लागणार नाही. एवढी भूमिका आमच्यासारख्या राज्यकर्त्यांनी किंवा एखाद्या कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे की माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे. आणि एवढीच आम्ही एक भूमिका घेऊन पुढे जातो. उद्या छाननी असणार आहे. बरेच कागदपत्रांची आडवाओडी होऊ राहिली. गरम झालंय, काय भूमिका राहणार? मी एकच सांगतो, मागच्या निवडणुकीत अर्ज उडवण्यात अभिजित पाटील पट्टा येत आहे, फक्त नादी लागू नये, नाहीतर मग कार्यक्रम आहे. चंद्रभागेचं नेतृत्व कोण करणार? चंद्रभागेचं नेतृत्व ज्यावेळेस एखादं कुटुंब असतं त्यावेळेस एक थोरला भाऊ म्हणून विठ्ठल बघितला जातो, धाकटा भाऊ म्हणून त्या ठिकाणी चंद्रभागा आहे. एका घरात दोन कुटुंब प्रमुख नको म्हणून एकाच परिवाराचे एकत्र करत असताना आज त्या ठिकाणी प्रत्येकजण आपापली भूमिका प्रामाणिकपणे बजावल. आणि उद्याच्या कारखान्याच्या निवडणुकीत मी आपल्याला एवढंच सांगतो, चंद्रभागा साखर कारखान्याचा जरी मी आज सभासद यांनी उडवलं असलं तरी देखील त्याची सगळी जबाबदारी मी आपल्या माध्यमातून घेतो. माझ्या चंद्रभागेच्या प्रत्येक सभासदाचं बिल देणं असेल, माझ्या ऊस नेणं असेल, कारखाना चांगला चालवणं असेल, परत एकदा त्याला गतवैभव प्राप्त करून कर्मचाऱ्याची देणी असतील, कर्मचाऱ्याला सुख लागून देणं असेल, त्यांचा वीज बोर्ड लावणं असेल, सगळ्यांची जबाबदारी ही मी अभिजित पाटील म्हणून घेतो. आणि अभिजित पाटील म्हणून या ठिकाणी मला सगळ्या माझ्या परिवारानं ज्या पद्धतीनं परवा आपण सगळ्यांनी ऐकलं